आपल्या चवीनुसार मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला पातळ पोह्यांचा चिवडा दाखवणार आहे। त्यासाठी लागणारं साहित्य अर्धा किलो पातळ पोहे, एक वाटी शेंगदाणे, इथे मी ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, काजू आणि बदाम, इथे मी बेदाणे पण घेतले आहेत, फुटाणे आणि दोन वाट्या खोबऱ्याचे काप करून घेतले आहे। आता फोडणीसाठी लागणारं साहित्य आहे एक मुठभर मी कढीपत्ता घेतला आहे, पाच पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत, त्याही बारीक चिरून, एक इंच आलं, दहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, हळद, राई, तीळ, धणे, बडीशेप, जिरं आणि हिंग हे फोडणीसाठी मी टाकणार आहे आणि त्यासाठी आवश्यकतेनुसार मीठ आणि साखर टाकणार आहे। आता सर्वप्रथम आपल्याला गॅस ऑन करून पोहे भाजून घ्यायचे आहे। इथे मी थोडे थोडे पोहे भाजून घेत आहे। गॅस हा अगदी स्लो फ्लेमवरच असायला पाहिजे। पोहे छान असे कुरकुरीत भाजून झाले आहेत, त्यासाठी मला 10 मिनिटं लागले आहेत, तुम्ही पाहू शकता। आता राहिलेले पोहे भाजून घेत आहे। आता हे सुद्धा पोहे माझे चांगले भाजून झाले आहे। आता पॅन मध्ये तेल टाकून सर्वप्रथम आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत। इथे मी एक वाटी तेल घेतलं आहे। तुम्ही पाहू शकता इकडे शेंगदाणे चांगले लालसर झाले आहेत। आता मी हे एका भांड्यामध्ये काढते। आता मी खोबऱ्याचे काप टाकते। हे सुद्धा चांगले लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे। गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे। आता मी काजू आणि बदाम एकत्र टाकते। त्याच्यातच मी रोस्टेड चणा डाळ पण टाकते। यामध्ये मनुके सुद्धा मी टाकते। आता गॅस बंद करून मी हे सगळं काढून घेते। आता आपण इकडे फायनली चिवड्याला फोडणी देण्यासाठी तेल टाकत आहे। इथे मी एक वाटी तेल टाकते। तेल चांगलं तापलं आहे। गॅस अगदी मंद आचेवरच ठेवायचा आहे। सर्वप्रथम मी आलं आणि लसूण टाकणार आहे, जेणेकरून चिवड्याला खूप चांगली चव येणार आहे। कढीपत्ता टाकते। आता तिखट मिरच्या, चांगले परतून घ्यायचे आहे। आता राई, धने,
जीरा, बड़ी से तिल, हिंग, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, आता याच्यामध्ये आपण भाजलेले पोहे टाकणार आहोत। आता इथे एक सारखं करून घेणार आहोत, अगदी हलक्या हाताने। आता इथे तळून घेतलेले सर्व साहित्य टाकायचे आहे। परत एक जीव करून घ्यायचा आहे। इकडे तुम्ही आपल्या आवश्यकतेनुसार साखर पण टाकायची। आता एक मिनिट इथे झाकण लावून मी ठेवते, अगदी मंद असेल। एक मिनिट झालं आहे, मी गॅस बंद केला आहे। आता चिवडा बाउल मध्ये काढतो, तुम्ही बघू शकता।